नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अजून एक कारल्याची नवीन रेसिपी, जी आहे भरली कारली। तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। ही मी अर्धा किलो कारली घेतली आहेत। आता मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला कारल्याची भाजी दाखवली होती। आता ह्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला ही कारली आहेत ना, छोटी छोटी मुद्दाम घेतली, निवडून आणते ती छोटी छोटी। तर ह्याचं कारल्याचं भरीत म्हणजे भरली कारली करणार आहे। जसं वांग्याचं आपण भरलं वांगं करतो की नाही, छोटी छोटी वांगी घेऊन, तसंच ही छोटी छोटी कारली घेऊन त्याचं मी भरली कारली करणार आहे। तर त्यासाठी अर्धा किलो ही मी कारली घेतली आहेत। तर काय करणार आहे, हे वरचं जे खडबडी जो भाग आहे तो ह्या पिलरने काय करणार आहे, अलगद काढून टाकणार आहे। आणि नंतर मग आतमध्ये बिया काढणार आहे। आणि हे आपण भरलं कारलं जसं वांग्याला आपण घालतो की नाही, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, वाटप, कांदा, आतमध्ये आलं लसूण पेस्ट, हे बघा जास्त काढायचं नाही बघा, असंच म्हणजे खडबडीत पण आहे ना तो मी चांगलं भाजण्यासाठी हे असं करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मी ह्या सगळी जी कारली आहेत ती ह्या पिलरने वरची त्याचा खडबडीत भाग आहे तो मी काढून टाकते। जसं आपण दोडक्याची बघा, दोडक्याची आपण भाजी करतो, त्या दोडक्याचा पण वरती शिरा असतात, त्या शिरा आपण काढतो का, तर त्या भाजीमध्ये भाजी पटकन शिजते पण शिरा शिजत नाहीत आणि जरा पेचवपणा येतो की नाही। तसंच आहे हे कारल्याचं, हा कारल्याचा जो वरचा भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे। तर मी अशा ही सगळी जी कारली आहेत ती ह्या पद्धतीने पिलरने याच्यावरच्या शिरा काढून घेते आणि नंतर पुढे काय करायचं तुम्हाला सांगते। बघा सगळ्या कारल्यांची मी वरचे हे खडबडी भाग तो मी काढून घेतला आहे पिलरने। आता हे बघा इथे गॅसवरती मी ना ह्या टोपामध्ये पाणी तापत ठेवलं आहे। आता पुढे काय करायचं ते बघा। हां, आता काय करायचं, ह्याला चीर मारायचा असा उभा फक्त, आणि थोडाच जास्त नाही मारायचा आहे, संपूर्ण आरपार नाही करायचं आहे। तर ह्या पद्धतीने असं मारायचा आणि आतमधल्या बिया आहेत ना बघा अलगद दोन भाग होतील की नाही, ह्या बिया आपण काय करायच्या आहेत, काढून घ्यायच्या। चमच्याने पण काढता येतील आपल्याला, बघा अलगद अशा ह्या, म्हणजे जास्त घाईने आपण केलं तर काय होईल, हे दोन तुकडे होतील। आपल्याला दोन तुकडे करायचे नाहीत, कारण ह्या मधल्या पोकळ भागामध्ये आपला ते म्हणजे मसाला भरायचा आहे म्हणून हे बघा ह्या पद्धतीने आपण सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत। कारली आहेत ना उरलेली, त्याचं पण मी असा छेद मारून बिया काढून घेते आणि नंतर काय करायचं ते दाखवते तुम्हाला। कारल्यातल्या बिया सगळ्या काढून घेतल्या आहेत, सगळ्या कारल्यामध्ये बिया काढून घेतल्या आहेत। आता हे पाणी ते तापत ठेवलं ना, ते चांगलं उकळलं आहे। मी आता काय करणार, ही कारली जी आहेत ना सगळी 1 मिनटासाठी या पाण्यात टाकणार आहे आणि गॅस लगेच बंद करणार आहे। हे बघा पाणी उकळलं होतं ना, गॅस मी बंद करणार आहे आणि हे असं झाकून ठेवणार आहे असं। आणि थोड्या वेळाने काय करणार आहे, 1 मिनिट झालं की पाणी काढून टाकणार आहे आणि मग तोपर्यंत मी याचं मिश्रण करून घेते भरायचं, आपण जे भरणार आहोत ना कारल्यांमध्ये त्याचं मिश्रण। तर त्यासाठी मी बघा हा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, हे फोडणीसाठी एक लसणीच्या 4 पाकळ्या, कढीपत्ता आहे, हा आमचं वाटप आहे, भाजकं वाटप आहे, 2 चमचे घेतलेलं आहे मी, आणि मसाला आमचा मालवणी मसाला आणि मीठ, हे सगळं मी मिश्रण करून घेते। आपण थंड झालं की त्यात लगेच भरायचं आहे आणि नंतर आपण हे मासे कसे फ्राय करतो त्या पद्धतीने ती झाकण ठेवून पॅनमध्ये फ्राय करायची आहेत, म्हणजे जास्त नाही, थोडी थोडी। आता ह्याच्या गरम पाणी टाकल्यामुळे ते शिजलं असणार, ते पातळ आहेत, कोवळी आहेत ती कारली, तर पटकन शिजतील ती। तर आपण 1 मिनिट हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया। कारल्यामध्ये भरण्यासाठी मी हे 2 चमचे वाटप घेतलं आहे, हा बारीक चिरला कांदा, हा मी थोडासा फोडणीला ठेवणार आहे, हे बघा लसूण ठेचून घेतली आहे आणि हा एवढासा कांदा, हां, नंतर ही कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा, हा मालवणी आमचा मसाला, आपल्याला ज्याप्रमाणे तिखट हवं त्याप्रमाणे घालायचे, 2 चमचे घालते, आणि चवीसाठी मीठ। आता मीठ आपण त्याच्यात अजिबात वापरलेलं नाही आहे, त्यामुळे मी 1 चमचा बारका माझा जो आहे नेहमीच्या वापरातला, तो मी 1 चमचा मीठ घेतले।
आता हे मिश्रण आहे ते मी सगळं मिक्स करणार आहे. हां, आता इथे 1 मिनिट झालं आहे. हे बघा, त्याचा काही रंग वगैरे बदलला नाही आहे त्या कारल्यांचा, फक्त थोडीशी ती आपण वाफत ठेवली होती. आता मी ती काढून घेते. हे बघा, हे सगळं मिश्रण मी एकजीव करते. त्याला सगळ्याला मीठ वगैरे लागायला पाहिजे मसाला याच्यासाठी. आणि ही बघा कारली मी ते त्या गरम पाण्यातनं काढून घेतली आहेत. पाणी सगळं निथळून टाकलं आहे सगळं आणि ती काढून घेतली. आता काय करायचं, हे मिश्रण आपण सगळं मीठ सगळं घातलेलं आहे, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, हो की नाही. तर ह्या कारल्याची आपण जी खाच पाडली आहे त्या खाचेमध्ये काय करायचं, हे मिश्रण असं भरायचं आहे. बघा, वांगी कशी भरतो त्याच पद्धतीने समजा. हे आमचं जे भाजकं वाटप जे आहे मालवणी, ते वाटपाची आम्ही त्याचा व्हिडिओ केलेला आहे. हो, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. कारण बरेच लोक विचारतात की तुम्ही वाटप दाखवलं नाही भाजकं, तर आम्ही ते दाखवलेलं असतं. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते, तेव्हा तुम्ही ते नक्की बघा कसं करायचं ते. चॅनलवर इतरही 100पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, तर ते पण तुम्ही बघा. कारण जर कोण नवीन आलं असेल चॅनलवर तर त्यांना माहिती नसतं, तर त्यांनी कृपया जाऊन ते व्हिडिओज बघा. चॅनलवर खूप सारे व्हिडिओज आहेत आणि तुम्हाला ते नक्की आवडतील. बघा, आता जे आपण मिश्रण केलं होतं ना, ते सगळ्या कारल्यांमध्ये आपण भरून झालेलं आहे. समजा आपल्याला अशी लहान कारली मिळाली नसतील, की नाही, तर मोठी कारली असतील तरी पण चालेल. म्हणजे अशा आपण काय करायचे, 2 तुकडे करायचे आणि मग त्यात असं भरायचं, समजलं ना. तर आता हे सगळं मी याला वरच्या भागाला असं लावून घेते, कारण त्याला मीठ वगैरे लागायला पाहिजे ना, त्यासाठी. आता मी गॅसवर पॅन ठेवले. बघा, गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलं आहे. गॅस जरा मोठा ठेवला आहे कारण हे गरम व्हायला पाहिजे म्हणून. आता मी 2-3 चमचे तेल घालते. हे तेल आपण या पॅनला लावून घेऊया. जरा गरम होऊन दे, कारण आपल्याला कांदा आणि लसूण घालायचे फोडणीला त्याच्यात, त्यासाठी जरा गरम होऊन दे. आता तेल गरम झालं आहे. मी कांदा आणि लसूण ठेचलेला तो यामध्ये घालते. जरासा परतून घेणार आहे, कारण तो त्याचा स्वाद जो आहे लसणीचा तो तेलामध्ये उतरायला हवा ना, ह्याच्यासाठी मी जरा परतून घेणार आहे. तेलामध्ये लसूण टाकलं ना की वेगळाच एक सुवास येतो. ते कुठची म्हणजे पदार्थ त्याच्यावरून आपला लगेच खाण्याची इच्छा होते, ठीक आहे नाही. तर अशा प्रकारे आपण हे पहिल्यांदा तेलामध्ये लसूण चांगला परतून घेऊया. जास्त काही लाल करायचं नाही आहे, कारण तो शिजणारच आहे नंतर त्याच्यासाठी. तर आता मी गॅस थोडा मीडियम ठेवते आणि ही कारली जी भरलेली कारली आहे ती अशी लावून घेते ह्याला. जास्त नाही हे मिक्स केलेलं आपण होतं की नाही, जास्त नाही उरलं आहे, थोडंसं उरलं आहे, ते आपण असं ह्याच्यावर घालूया. आता 2 मिनटं ना हा गॅस मी एकदम बारीक करून ठेवणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. गॅस एकदम लोवर ठेवलं आहे आणि हे झाकण ठेवते वरती. 2 मिनटं मी झाकण काढणार नाही आहे. चांगलं वाफेवरती एक बाजू चांगली भाजली की नंतर मग पलटून घ्यायचं. असं मग आपण हळूहळू 4ही बाजूने ते कारलं चांगलं परतून घ्यायचं आणि खरपूस भाजायचं आहे, की त्याला चांगली चव येईल. 2 मिनटं झाली आहेत, आता आपण बघूया. बघा, आता त्याची दुसरी बाजू आपण बघा कलर बदलला आहे ना, अशी परतून घ्यायची. असं 4ही बाजूने चांगली ते गॅस मंद ठेवून, जास्त फास्ट नाही करपतील ती म्हणून. आणि आपण ती काय करायचे, भाजून घ्यायची आहेत दुसऱ्या बाजूने सुद्धा. साईड सगळ्या 4ही बाजूने भाजून घेणार आहे मी. हे बघा, गॅस एकदम लोवरतीच आहे गॅस. तर आता मी एकदा परतली आहेत, परत आणि 2दा परतणार आहे. ह्याला झाकण लावून मी परत 2 मिनटं ठेवला. कारली चांगली खरपूस भाजून घेतली आहेत. आता ही आपली भरली कारली आपला खाण्यासाठी तयार आहे. या बघा, अगदी खरपूस असा
कारला दिसता भरलेला. आई आता आपल्या खाऊन दाखवतली. एकदम मस्त झाली आहे भाजी, चवी खाऊन बघ. एकदम चांगली. बघा तुम्ही करा, खाऊन बघा. तर हे बघा, मला कधीच वाटलं होतं की कारल्याला पण इतका खमंग असा सुवास येईल. तर हे अशा प्रकारे आईने भरलेलं कारलं केलेलं आहे. तुम्ही पण असंच करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.